नमस्कार, मी डॉक्टर कौस्तुभ भुरे. आपण आज ह्या व्हिडिओमध्ये लहान मुलांना वारंवार होणाऱ्या सर्दी, खोकला आणि ताप ह्या आजारांपासून मुक्ती कशी मिळवायची ह्याविषयी बोलणार आहोत. तुम्हाला जर का अगदी लहान बाळापासून ते 10 वर्षापर्यंत मुलं असतील तर हा व्हिडिओ नक्की बघाच. तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना, इतरांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण बघतो की लहान मुलांना वारंवार सर्दी, खोकला, ताप आणि अशा प्रकारचे आजार वारंवार होतात. तर ह्या आजारांपासून पूर्णपणे मुक्ती मिळवण्यासाठी आणि मुलांची रोगप्रतिकारक शक्ती चांगली व्हावी म्हणून काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या रोजच्या तुमच्या आहार विहारामध्ये असल्या की त्या मुलांना असे आजार वारंवार होत नाहीत. आणि जरी तसे आजार झाले तर त्याच्यावरती काही घरगुती उपाय असतात. त्या उपायांविषयी आपण आता येथे बोलूया. ज्या मुलांना वारंवार सर्दी, खोकला, ताप होतो अशा मुलांच्या बाबतीत आहारावरती आपण कटाक्षाने लक्ष द्यायला पाहिजे. ते काय तर त्या लहान मुलांना शक्यतो जास्त थंड पदार्थ, चॉकलेट किंवा वेगवेगळ्या प्रकारचे वेफर्स अशा प्रकारचे पदार्थ हे त्यांच्या आहारापासून शक्यतो दूर ठेवावेत. लहान मुलांना फ्रीजमधलं पाणी किंवा थंड पाणी हे देऊ नयेत. लहान मुलांना हँड वॉशिंगच्या टेक्निक्स शिकवाव्यात की जेणेकरून हे होणारे जे जर्म्सचा त्यांना जो होणारा संसर्ग असतो तो कमी होतो. तसंच त्यांचा आहार जो आहे हा वेळच्या वेळी असावा. म्हणजे साधारण सकाळी नाश्ता, दुपारचं चारीठाव जेवण, नंतर परत संध्याकाळचा नाश्ता आणि रात्रीचं जेवण असा त्यांचा आहार असावा. वारंवार होणाऱ्या सर्दी खोकल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं पथ्य असतं ते म्हणजे रात्रीचं जेवण जे आहे ना हे 7च्या आत करून घ्यावं. सूर्यास्ताच्या आत लहान मुलांचं रात्रीचं जेवण करून घ्यावं की मग जेणेकरून रात्री उशिरा खोकला येऊन जाग येणं किंवा दम लागून जाग येणं अशा प्रकारचे इन्सिडेंट्स घडतच नाहीत. रात्रीचं जेवण हे संध्याकाळी लवकरात लवकर करावं आणि रात्रीच्या जेवणामध्ये द्रव पदार्थांचा वापर कमीत कमी असावा. म्हणजे खूप लोकांना अशी सवय असते की रात्री मुलाला दूध पाजून किंवा हळदीचं दूध पाजून झोपवावं. असं करू नये. हे केल्यामुळे सुद्धा मुलांना वारंवार रात्री खोकला येऊन जाग येण्याचे प्रकार बघायला मिळतात. तर शक्यतो रात्रीचं जेवण हे 7च्या आत करावं आणि रात्रीच्या जेवणामध्ये लिक्विडचा जो अंतर्भाव आहे तो कमीत कमी ठेवावा. तसंच रेग्युलर स्वच्छतेची काळजी ही लहान मुलांनी घ्यायला पाहिजे. थंड पदार्थ हे त्यांना खायला देऊ नयेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, खूप पालक जे असतात हे लहान मुलांना दूध पिण्यावरती खूप भर देतात. लहान वयामध्ये साधारण 2.5-3 वर्षापर्यंत भरपूर दूध प्यायला काही हरकत नाही. पण त्याच्यानंतर मुलं थोडी मोठी झाली की त्यांचं दुधाचं प्रमाण हे कमी करावं. त्याच्याऐवजी त्या मुलांनी जर का एखादी पोळी किंवा भात जास्त खाल्ला तर त्यातनं त्याला जास्त एनर्जी मिळते. तो शक्यतो लहान मुलांमध्ये दूध जास्त दिलं तर ठीक आहे, पण साधारण 3.5-4 वर्षानंतर मात्र 1 कप दूध हे मुलासाठी दिवसभरामध्ये सफिशियंट असतं. त्याच्यापेक्षा जास्त दूध देऊ नये. ठीक आहे. ह्या गोष्टींची जर का नीट काळजी घेतली तर शक्यतो वारंवार होणारे सर्दी, खोकला, ताप हे मुलांना होत नाही. आता राहिला प्रश्न की त्यांच्या आहारामध्ये औषधांचा कुठला अंतर्भाव असावा. तर मुलांना शक्यतो खूप जास्त औषधं देऊ नयेत. वारंवार सर्दी खोकला असेल तर च्यवनप्राश हे तुमच्या मुलाला नक्की द्या. च्यवनप्राश रेग्युलर घेतल्यामुळे आपलं जे लंग्स आहेत आणि हृदय आहे ह्याची कार्यक्षमता वाढते की जेणेकरून रोगप्रतिकारक शक्ती वाढून मुलांना वारंवार होणारे आजार, सर्दी खोकला तापासारखे हे आजार होत नाहीत. जर मुलांना कायमच छातीमध्ये कफ भरलाय असं वाटत असेल किंवा बालदम्याचा त्रास असेल ना तर शक्यतो मुलाला एका चमच्यात तिळतेल घेऊन त्याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर सैंधव मीठ टाकावं आणि 1 चमचा तेल रोज सकाळी पाजावं. तसंच अंघोळीपूर्वी छातीला पुढून आणि मागून जिथे जिथे बरगड्या आहेत त्या भागामध्ये पुढून आणि मागून तिळाचं तेल लावावं. त्यात पण थोडंसं चिमूटभर सैंधव टाकावं. हे तिळाचं तेल लावून ते तेल भरपूर मुरवावं. एक साधारण 20-25 ml तेल त्याच्या छातीमध्ये मुरवा आणि नंतर थोडंसं गरम पाण्याने शेका किंवा मग नंतर गरम पाण्याने आंघोळ घालून टाका. हे केल्यामुळे छातीतला कफ पातळ होतो आणि तो पातळ झालेला कफ पडायला खूप मोठ्या प्रमाणात सहाय्य होतं आणि मग ह्या दम्याचा त्रास जो आहे हा बऱ्यापैकी कमी होऊन जातो.
जर बालदमा अशा प्रकारचे त्रास असतील तर शक्यतो रेस्प्युल्स म्हणा किंवा नेब्युलायझर म्हणा हे देण्याचं टाळावं. अगदीच खूपच श्वास लागला तर मग वापरलं तर ठीक आहे, पण शक्यतो अदरवाईज हे नेब्युलायझेशन टाळणं हे जास्त फायद्याचं असतं. नेब्युलायझेशनच्या ऐवजी जर का बाळाला भीमसेनी कापराचा वास दिलात तर त्यांनी पण थोड्याशा हे जे आपले जे रेस्पिरेटरी ट्रॅक्स असतात ते ओपन व्हायला मदत मिळते. तसंच निलगिरीच्या तेलाचा वास घेतल्याने पण ह्या स्पेसेसमध्ये चांगला फायदा होतो. पण ह्यांनी पण जर फायदा झाला नाही आणि खूपच इमर्जन्सी असेल तर एखादं नेब्युलायझेशन द्यायला हरकत नाही, किंवा मग तुम्ही एखाद्या आयुर्वेदिक डॉक्टरचा सल्ला घेऊन आयुर्वेदिक ट्रीटमेंटसुद्धा करू शकता. हे आणि असे प्रकारचे उपाय जे आहेत ते करून पहा. आणि जर का तुम्हाला बरं नाही वाटलं तर आमचे क्लिनिक्स आहेत. आमचं क्लिनिक ठाण्यालासुद्धा आहे, पुण्यालासुद्धा आहे. तुम्ही आम्हाला येऊन भेटू शकता आणि तुमच्या बाळाचा जर का असा काही त्रास असेल तर आपण नक्की बरं करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा.